सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. चिपळूण ब्रिज दुर्घटनेसारखी घटना जिल्ह्यातही होऊ शकते असं सूचक विधान आमदार परशुराम उपरकर यांनी केलं आहे. कालच चिपळूणमधला बाजूच्या नाक्यावरचा ब्रिज काम करताना कोसळला. यापूर्वी अशाच प्रकारचा सिंधू जिल्ह्यामध्ये पण अशाच प्रकारचा घोटाळा झालेला आहे. हा कणकवलीमधला SM-कडचा ब्रिज बांधल्यानंतर एका वर्षातच कोसळला. त्यापासून गेले 2 वर्ष त्या ब्रिजवर डागडुजी करण्याचे काम केलं जातं आणि त्या ठिकाणी जवळजवळ रस्ता बंद करावा लागतो. डागडुजी झाल्यानंतर वाहतूक बंद करावी लागते. अशा प्रकारचा ब्रिज सिंधुदुर्ग जिल्ह्यात पण आहे. आज हे सर्व लोकप्रतिनिधी, त्यावेळी पण तिथे सर्व लोकप्रतिनिधी गेले, मग खासदार गेले, आमदार गेले, तत्कालीन पालकमंत्री गेले. ब्रिजचं ऑडिट करायचं म्हटलं, सर्व ऑडिट झालं, पण ऑडिटचा रिपोर्ट कोणाकडे आहे तो अजून कोणाला माहीत नाही, किंवा लोकप्रतिनिधी पण अद्याप विचारला नसेल, खासदारांना पण माहिती नसेल काय करायचं ते. मग मधल्या काळात काही लोकांनी सांगितलं की आम्ही पिलरवरचा ब्रिज करणार, त्याला 40 कोटी अधिक लागणार, पण ते कुठे सर्व काय कशामुळे आपलं गेलं की लोकप्रतिनिधी ठेकेदारांनी पटवलं की काय कळत नाही. आज जिल्ह्यामध्ये पण रस्ता सुरू झाल्यापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आम्ही सातत्याने बोंबटतोय, सातत्याने सांगतोय की या रस्त्याला दर्जाहीन रस्ता झालेला आहे. त्या रस्त्याला कोणत्याही प्रकारचा दर्जा नाही आहे. जी ब्रिज बांधली गेली, पूर्वीचा ठेकेदार बँक करप्ट गेल्यामुळे जी ब्रिज 5 ते 6 वर्ष त्या ब्रिजचं स्टील सडलं आहे. हे सातत्याने मी म्हणत होतो. त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात पण अशा प्रकारचा कधीतरी बांधलेल्या ब्रिजवरून अपघात होऊन जर जीवितहानी झाली तर त्याला पूर्णतः जबाबदार ह्या भागाचे असलेले, निवडून दिलेले, जनतेने निवडून दिलेले आमदार, लोकप्रतिनिधी, खासदार, पालकमंत्री असतील. आज बघा या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं काही गोष्टी झालेल्या दिसत नाही आहे. आज बघितल्यानंतर जे हे रस्ते झाल्यानंतर पण आज रस्त्याची स्थिती काय आहे. रस्त्यावरून जर पावसात वाहतूक केली तर गाड्या सरकतात. आतापर्यंत जीव गेले 100-500 लोकांचे. रस्त्याचं काम चालू झाल्यापासून अपघात झाला, 1000-2000 गाड्या मोडल्या आणि जवळजवळ 1000-5000 लोकांचे हातपाय मोडले. पण त्या ठिकाणी कोणीही लक्ष दिलं नाही. कोण फक्त जातात, त्या माणसाला सांत्वन करतात, फोटो छापतात. या पलीकडे हे लोकप्रतिनिधी कोणाचं काही करत नाही. त्यामुळे हा पण रस्ता दर्जाहीन आहे. या रस्त्यावर कधीतरी सावित्री ब्रिज सारखा प्रकार घडू शकतो हे आम्ही त्यावेळीपासून बोलतोय आणि त्यावेळीपासून आम्ही सांगतोय. त्यामुळे ह्या जिल्ह्यातले जर असा प्रकार झालेली जीवितहानी असून दे किंवा अशा प्रकारचं काय झालं तर ह्याला जबाबदार जिल्ह्याचे पालकमंत्री असून दे, जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री असून दे, आताचे पालकमंत्री असून दे, आताचे खासदार असून दे, काही काँग्रेसमधले खासदार असून त्यावेळेचे, हे सर्व जबाबदार आहे. आता हा एकेरी लाईन करण्याकरता ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे बांधकाम मंत्री अनेक वेळा एकेरी लाईन करण्यासाठी गणपती अगोदर दूरचित्रवाणीवरती किंवा वृत्तपत्रांमध्ये बातम्या देत होत्या. त्याच पालकमंत्री काल जे असलेले बांधकाम मंत्री कालपर्यंत बघायला गेलेले आहेत. कोण असलेले मुख्यमंत्री किंवा कोणते मंत्री तिथे पोहोचलेले आहेत. ही खऱ्या अर्थाने दुर्दैवी आणि आमच्या कोकणी माणसाचं शोकांतिका आहे. आज ह्या कोकणातला रस्ता जवळजवळ 17 वर्ष राहिला आहे. म्हणून मनसे सातत्याने बोंबटतोय, पण मनसे बोंबटून पण त्या कोडग्या लोकप्रतिनिधींना काही कळत नाही. ह्या लोकप्रतिनिधीबाबत, जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधीबाबत मागील काळात जिल्ह्यातल्या असलेल्या लोकप्रतिनिधींना कोणत्या मोठमोठ्या आलिशान गाड्या आल्या, अशा प्रकारची पण बोंब झाली होती. त्या लोकप्रतिनिधींना जनतेचं काही घेणं देणं नाही. लोकप्रतिनिधींना फक्त आपले खिसे भरणे आणि आपण श्रीमंत होणे याकडेच त्यांचं लक्ष आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधी, जिल्ह्यातल्या जनतेने आता ठरवलं पाहिजे हे लोकप्रतिनिधी कशा प्रकारचे निवडून द्यावेत आणि कशा प्रकारचे काम करावेत. आजही लोकप्रतिनिधी काय करत नाही.
लोकप्रतिनिधीकडे दुर्लक्ष. जे मृत झाले त्याला खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत, हे जिल्ह्यातल्या जनतेने ठरलं पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.